सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून चिंदर गावात विकास कामांचा झंझावात सुरू आहे। शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी स्वखर्चातून एकाच वेळी गावातील 14 विकास कामं पूर्ण केली आहे। आमच्या घरापर्यंत रस्ता येईल असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं। ते आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून दत्ता सामंत यांनी शक्य केलं असं सांगत ग्रामस्थांनी आभार व्यक्त केलेत। मालवण तालुक्यातील चिंदर गावात वाडी वस्तीवर ग्रामस्थांची मागणी लक्षात घेता विकास कामं पूर्ण करण्यात आली आहेत। पावसाळी कालावधी लक्षात घेता तातडीने काही कामं पूर्ण करणं गरजेचं असल्यानं आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून स्वखर्चातून दत्ता सामंत यांनी 14 विकास कामं तात्काळ पूर्ण केली। वाडीतील नवीन रस्ता कामं प्राधान्यानं करण्यात आली। लब्धेवाडी रस्ता, साटमवाडी रस्ता, कुंभारवाडी स्मशान रस्ता, तिरई मुख्य रस्ता ते ब्राह्मणदेव मंदिर, मुळेघर रस्ता, गावठणवाडी बागवाडी मुख्य रस्ता ते गावडे पुरुष मंदिर रस्ता यांसह काँक्रीटकरणमध्ये सडेवाडी स्मशान रस्ता, गोसावीवाडी गणेश घाट रस्ता, देवकोंडवाडी गोसावीवाडी पायवाट या ठिकाणी काँक्रीटीकरण करण्यात आलं। तसंच मसूरकरवाडी महापुरुष पार बांधणं, पाटणकरवाडी येथील रस्त्यावर अडथळा ठरणारा वीज काम एका दिवसात बाजूला करून दिला। यासोबत सडेवाडी स्मशान चौथरा उभारणी करून देण्यात आली। ज्या वाडीत रस्ताच नव्हता, वृद्ध आजारी व्यक्तींना गंभीर स्थितीत औषधोपचारांसाठी डॉक्टरकडे नेताना मोठ्या समस्या निर्माण व्हायची। वाहने येण्याचा कुठलाच मार्ग नसल्यानं अनेक अडचणी निर्माण होत होत्या। ग्रामस्थांची गरज आणि अत्यावश्यक परिस्थिती लक्षात घेता आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी स्वखर्चानं रस्ते उभारणी व पायवाटा काँक्रीटीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि तात्काळ काम पूर्ण करून दिल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय। मतदानाचे पैसे वाटीत हे घ्यावा, पैसे 1000 वर 500 एक पैसा आम्ही घेतलो नाही। जेव्हा रस्तो काढशे तेव्हाच पैसे घेतलो, एवढ्याच नाही। पैसे घेऊन रस्तो करायचो नाही आणि मत का विकत द्यायचा नाही, होय ना? असं आम्ही मी सांगितलं प्रत्यक्षात पैसे वाटू केले त्यांना। हा, याचे 40 वर्ष झाली ना, 40 वर्षात हे रस्तो खराबच होतो। रोपारवर पाणी असून आम्ही जायच होतो। माझं पोरगो आता 32 वर्षाचं झालो, 32 वर्ष तो एवढ्या रोपाला पाणी असूनच ते का पोचव शाळेत नेऊन त्या पाटकरांच्या घराकडे, आबा पाटकरांच्या घराकडे ना। तर आता आणि गेल्या वर्षी हे शीक पडले ना, बरा नाही त्यांका, ते 6 माणसांनी त्यांका थैसून नोटीस हय आणल्यानी। तो रस्तो खराबच होतो ना, आणि आता तो रस्तो हे साहेबांनी दत्ता सामंतांनी आणि निलेश राणेंनी बघल्यानी ही परिस्थिती आम्ही सांगितली त्यांनी करून दिली। मध्ये साटमवाडी, आमची साटमवाडी आहे, त्या ठिकाणी साधा पेशंट आजारी पडला तर न्यायला सुद्धा पेशंटला उचलून आम्ही रस्त्यावर न्यायचो किंवा डोळी करून न्यायचो। ते दत्ता सामंतजी यांना आम्ही भेटलो तेव्हा निलेश राणे यांच्या माध्यमातून त्यांनी लगेच ही पायवाट डांबरीकरण बनवून दिली। नाहीतर आमच्या लोकांचे खूप हालत होते। असे पेशंट खूप घरातसुद्धा हे झाले आहेत, मयत झाले आहेत, कारण डॉक्टरची सोय नाही, काही नाही, डॉक्टरकडे वेळेवर नेता येत नव्हतं। अशी परिस्थिती आमच्याकडे होती, ती ह्या दत्ता सामंतजींनी दूर केलेली आहे। फार त्यामुळे आम्ही साटमवाडीचे सर्व ग्रामस्थ त्यांचे फार फार आभारी आहोत आणि निलेश राणेजींचे कायम पाठीचे असणार.